कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. हिंदी बंधनकारक केली जात आहे यावरून जो काही गैरसमज आहे तो दूर करण्यासाठी आमचे मराठी भाषा मंत्री मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतील. केंद्राच्या सर्व परीक्षा हिंदी भाषेत होतात, त्यामुळे हिंदीचं प्राथमिक ज्ञान असलं पाहिजे, अन्यथा महाराष्ट्रातील मुलं मागे पडतील असं मत दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात. नाही, तेच मी आपल्याला सांगितलं की हा गैरसमज आहे. कारण ज्यावेळेला तुम्ही 5वी 6वी 7वीला देतात ते वय असं असतं की ज्यावेळेला तुम्हाला सगळं नॉलेज प्राप्त झालेलं असतं आणि तुम्हाला ऑप्शन घ्यायचा असतो. या ठिकाणी ऑप्शन घ्यायचं जे वय आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही हिंदी कंपल्सरी केलं तर पुढेपर्यंत तो हिंदीच घेणार. त्यामुळे 6वी 7वीमध्ये जे हिंदी कंपल्सरी होतं ते आता रद्द केलेलं आहे आणि त्याला एलिमेंटरी जे आहे म्हणजे जे प्राथमिक ज्ञान आहे हिंदीचं ते दिलं जाणार आहे. त्याच्यामुळे उलटं हे सुलभ झालेलं आहे. मराठी मुलांना तर ते अतिशय सुलभ आहे कारण देवनागरीमध्ये आहे ते. आणि त्याच्यामुळे हा जर गैरसमज कोणाच्या मनामध्ये असेल तर त्यांनी तो काढून टाकणं आवश्यक आहे. मला माहिती आहे की राजसाहेबांचं मराठीवर किती प्रेम आहे. हे जे शासकीय कार्यालयाचं आंदोलनसुद्धा त्यांनी सुरू केलेलं होतं आणि त्या संदर्भातसुद्धा हे अनेक वेळा त्यांच्याशी चर्चा झाल्यामुळे धोरण बनवतानाच मी त्याच्यामध्ये घालून घेतलं होतं की जो महाराष्ट्रामध्ये मनुष्य राहतो त्याला मराठी बोलता आलं पाहिजे आणि शासकीय कार्यालयामध्ये गेल्यानंतर तो मराठीमध्ये बोलला पाहिजे आणि जे अधिकारी बोलणार नाही त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई करण्याच्या संदर्भातली तरतूद ही मराठी भाषा धोरणामध्ये आहे. हे बघा, सध्या मी काही मंत्री वगैरे नाही आहे. मराठी भाषेचे मंत्री अवश्य त्यांचा भेट घेतील आणि त्यांचा गैरसमज दूर करतील. परंतु मी सुद्धा वेळोवेळी राजसाहेबांना भेटत असतो. त्यांचं भाषेवर असलेलं प्रेम, अभिजात भाषेच्या संदर्भात सुद्धा वारंवार त्यांनी मागणी केलेली होती. आमच्या आंतरराष्ट्रीय मराठी विश्व संमेलनाला सुद्धा ते आलेले होते आणि त्याच्यामुळे ते नेहमीच मराठीच्या संदर्भात लढा देत असतात आणि त्याच्याबद्दल आम्हाला त्यांचा अभिमान. सक्तीची हिंदी तर पूर्वीपासूनच आहे. कसं असतं की हिंदीची सक्ती ही आज महाराष्ट्रामध्ये नाही आहे, अनेक वर्ष आहे. 5वी 6वी 7वीला हिंदी हा कंपल्सरी सब्जेक्ट आहे. आपण हे थोडंसं समजून घ्या की पूर्वीपासूनची ती सक्ती आहे. कसं आहे की मराठी आपली मातृभाषा आहे, शिकलीच पाहिजे, त्याच्यासाठी सक्ती करायला लागते. इंग्रजी ही इंटरनॅशनल लँग्वेज आहे म्हणून त्याची माहिती पाहिजे. हिंदी ही राष्ट्रीय भाषा आहे त्याच्यामुळे त्याची माहिती पाहिजे. नाही तर उद्या मराठी आपली मुलं ही ज्या वेळेला सेंट्रलच्या परीक्षेला बसतील त्यावेळेला ती मागे पडतील. अबे CBSEचा अभ्यासक्रम का स्वीकारला? त्यांच्या सगळ्या परीक्षा या CBSEच्या अभ्यासक्रमावर अवलंबून असतात. म्हणजे काय आपण असं केलं का की केंद्राचं स्वीकारलं? केंद्राकडून ज्या सगळ्या परीक्षा घेतल्या जातात आणि सगळ्यात मोठ्या नोकऱ्या देणारं कुठलंही असेल तर ते केंद्र सरकार आहे आणि त्याच्यामुळे तिथं मराठी मुलगा कुठेही मागे राहता कामा नये याची काळजी घेण्यात आलेली आहे. आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आपण अनेक जे करार केले आणि आपण जी मॅनपॉवर पाठवतोय त्या पार्श्वभूमीवर इंटरनॅशनल लँग्वेजेस जे आहेत, विशेषतः जर्मन आहे, रशियन आहे, जॅपनीज आहे वगैरे, ह्या भाषा कॉमनली तुम्हाला ज्याला परदेशामध्ये जातात तुम्हाला स्पॅनिश लागते, फ्रेंच लागते. जिथं जिथं आज मोठ्या प्रमाणात आपल्या मुलांना नोकऱ्या मिळणार आहेत तिथली भाषा त्यांना मुळात समजली पाहिजे. आणि त्यामुळे एकंदरीतच नवीन ज्याला धोरण येईल त्याला त्यांना भाषा तर समजतील आणि त्याच्याबरोबर व्होकेशनल ट्रेनिंग ज्याच्याकडे आजपर्यंत आपण दुर्लक्ष केलं ते सुद्धा त्यांना कळायला लागेल. आणि त्याच्यामुळे स्किल्ड मॅनपॉवरची खूप मोठी गरज ही संपूर्ण जगामध्ये आहे आणि ती पुरवण्याची ताकद ही महाराष्ट्रामध्ये आहे आणि महाराष्ट्राच्या मुलांमध्ये आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला हे थोडंसं प्रोग्रेसिव्ह होत राहायला लागेल. आणि त्या दृष्टीने ज्याला सगळा अभ्यासक्रम बाहेर येईल त्या होतं अभ्यासक्रम जोपर्यंत पाठ्यपुस्तक येत नाही तोपर्यंत नेमका अभ्यासक्रम काय ठरला आहे हे कोणालाच समजत नाही. आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कलांना सुद्धा वाव दिलेला आहे. पूर्वीच्या काळामध्ये कलांना वाव दिला जात नव्हता. एखादा चांगला संगीतकार असेल तो संगीत हा विषय घेऊ शकतो. हे फ्रीडम कधीच नव्हतं मुलांना. आणि त्याच्यामुळे मुलांचं करिअर चांगलं बनेल, मुलं गुणवंत बनतील आणि त्याच्यामुळे असे जर काही गैरसमज असतील तर ते दूर झाले पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. आणि आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं